Good evening, all. Mark your presenting. Now, 7th standard students, मला सांगा एक्झाम्स कोणाकोणाच्या चालू झाल्या? युनिट टेस्ट, फर्स्ट युनिट टेस्ट कोणाकोणाची चालू झाली आहे? नाव लिहा चॅट बॉक्स मध्ये. मानस, मानस, यू आर फ्रॉम 8th ना? आय एम आस्किंग 7th. ओके. अनुज, भावेश, तुम्ही एकाच स्कूल मध्ये आहात का? आदेश, अनुज, भावेश. ओके. मग भावेश मला सांग, सायन्सचे किती लेसन आहेत? सायन्सचा पेपर झाला? नाही, किती लेसन आहेत? ते सायन्सचं 5 लेसन आहे. 5 लेसन. ओके. म्हणजेच त्यापैकी 3rd 4th आपला कम्प्लिटेड आहे आणि 7th 8th पण कम्प्लीट आहे. मग आपण 25 ला सायन्सचा पेपर आहे. 25 ला आहे, बरोबर. मग तुम्ही फर्स्ट मानसी मॅडमचा फर्स्ट आणि सेकंड लेसन कम्प्लीट झालाय? माईक ऑन कर आदेश. Yes, teacher. आणि कितवा चालू आहे? थर्ड. थर्ड मी शिकवलाय. मानसी मॅडम, थर्ड मी शिकवलाय ना तुम्हाला. मग आणि चौथा पण शिकवलाय. येस. मग आज आपण 5th लेसन पासून सुरुवात करूया. ओके. वी विल स्टार्ट विथ युअर लेसन नंबर 5. 8th स्टँडर्ड सांगा मला. 8th स्टँडर्ड किती लेसन आहेत एक्झामला, फर्स्ट युनिट टेस्टला? 3. ओके. ओके, फाईन. सो स्टँडर्ड 7 पासून आपण सुरुवात करतोय आणि 7th स्टँडर्ड आपण तुमचा लेसन नंबर 5 घेत आहोत. हा शिकवलाय का मानसी मॅमने? हा शिकवायला सुरुवात केली आहे का? सांगा पटकन. नो ना? ओके. मग आपण लेसन नंबर 5 ला सुरुवात करतो ऍज इट इज देअर इन युअर एक्झाम. ओके. तर बघा, फूड सेफ्टी. आपण वेगवेगळे अन्नपदार्थ का खातो? कारण त्यामधून आपल्याला वेगवेगळे न्यूट्रिएंट्स मिळत असतात. पोषण तत्वे मिळत असतात आणि त्या पोषण तत्वांचा आपल्या शरीरामध्ये देखील उपयोग होतो, हे आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत. कोणते पोषण तत्वे मिळतात, कोणते न्यूट्रिएंट्स मिळतात? फूडमध्ये, अन्नामध्ये आपल्या कार्बोहायड्रेट, फॅट, प्रोटीन, विटामिन्स, मिनरल्स, फायबर अँड वॉटर. आणि हे आपल्या शरीराच्या योग्य वाढीसाठी खूप आवश्यक असतात. ओके. हे जे काही प्रथिने, खनिजे, विटामिन्स, ओके, त्यानंतर कर्बोदके, तंतुमय पदार्थ, पाणी, यासारखे जे पदार्थ आहेत ते आपल्या शरीराच्या योग्य वाढीसाठी खूप गरजेचे असतात. आणि हे आपल्याला वी गेट दिस न्यूट्रिएंट्स फ्रॉम फूड मटेरियल्स लाईक व्हीट, ज्वार, पल्सेस, राईस, व्हेजिटेबल, फ्रुट्स एक्सेट्रा. आणि हे आपल्याला गहू, ज्वारी, डाळी, तांदूळ, भाज्या, फळे यासारख्या सगळ्याच पदार्थांमधून मिळत असतात. However, what will happen if these food materials are infested by insects or spoiled in any way? पण जर यातील काही पदार्थ किडलेले असतील, खराब असतील किंवा कीटकांनी नासाडी केलेली असेल त्यांची, तर काय होईल सांगा? आपल्या खाण्यायोग्य राहतील का ते? नो, नॉट एट ऑल. फूड स्पॉइलेज. मग अन्न बिघाड म्हणजे काय? बघा,
इथे पहिल्या चित्रात तुम्हाला काय दिसतंय? एक उंदीर गव्हाचं पोतं फाडून गहू खात आहे. दुसऱ्या चित्रामध्ये इथे एक वडापावचं दुकान आहे, पण तिथे खूप माशा घोंगावत आहेत. तिसऱ्या चित्रामध्ये भाजीवाल्या बाईच्या आजूबाजूला अन्न भाज्या खराब होऊन पडलेल्या आहेत. तर चौथ्या चित्रामध्ये अन्न असंच वाया जात आहे आणि तिथे खूप अन्नाचं स्पॉइलेज होत आहे. ओके, बघा. मग हा अन्न बिघाड कोणकोणत्या पद्धतीने होतो? कशाने अन्न बिघाड होतो? कोणते घटक कारणीभूत असतात? फॅक्टर रिस्पॉन्सिबल फॉर फूड स्पॉइलेज बघूया आपण. Sometimes fruits or their skin turn black. Some foodstuffs give out a foul or bad odor. Such foodstuffs are not suitable for us to eat. Sometimes naturally available food materials are spoiled by wrong handling, as when they are overcooked or improperly stored, say in a damp place. In such cases, the quality of the food material deteriorates. They may also be spoiled during transportation. बघा, कधी कधी अन्न बिघाड कसा होतो? कधी कधी तुम्ही पाहिलं असेल की फळांच्या साली काळ्या पडतात. हॅव यू एव्हर सीन? फळांवर डाग पडतात किंवा त्यांच्या साली काळ्या होतात. पाहिलंय का कधी असं? येस. काही पदार्थांना असा कडवट, आपल्याला नकोसा वाटणारा पण वास येतो आणि हे पदार्थ आपण खाऊ शकत नाही. हे निसर्गतः मिळणारे पदार्थ आहेत, पण ते आपल्या कोणत्याही प्रक्रियेमुळे बिघडत असतात. उदाहरणार्थ, आपण जर एखादा पदार्थ जास्त शिजवला तरी तो बिघडू शकतो. ओलसर ठिकाणी ठेवला तर त्याला बुरशी येते आणि त्यामध्ये बिघाड होतो. आणि अयोग्य प्रकारे जर त्याची साठवणूक केली तरी देखील पदार्थांचा दर्जा बिघडत असतो. त्याच प्रकारे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी वाहतूक करताना जर ट्रकमध्ये वाहतूक होत असेल आणि ते टोमॅटो असतील तर ते पण भरपूर एकमेकांवर पडून खराब होत असतात. येस. आणि अशा प्रकारचे अजून बहुतेक उदाहरणं आपण देऊ शकतो, कारण बहुतेक फॅक्टर्स असे असतात जे अन्न बिघाडाला कारणीभूत ठरतात. The foodstuffs we consume, whether of animal or plant source, must be of the best quality. आपण जे काही पदार्थ खातो, मग ते वनस्पतींपासून मिळालेले असू द्यात किंवा प्राण्यांपासून मिळालेले असू द्यात, हे सगळे चांगले आणि उत्तम दर्जाचेच असले पाहिजेत. अदरवाइज वी मे फॉल प्रे टू डिझीज ऑर इलनेस. आणि जर आपण असे बिघडलेले अन्न पदार्थ खाल्ले तर आपण रोगास बळी पडू शकतो किंवा प्रकृती देखील आपली बिघडू शकते. Food is said to be spoiled if there is a change in its color, odor, texture, quality, taste, and there is a loss of its nutrient content. जर अन्न पदार्थांचा रंग, वास, दर्जा, चव यांच्यामध्ये बदल होत असेल तर त्या अन्न पदार्थांमधील सगळ्या न्यूट्रिएंट्सचा, सगळ्या पोषक द्रव्याचा नाश होतो आणि याच पद्धतीला आपण स्पॉइल्ड फूड म्हणजे बिघडलेलं अन्न असं म्हणतो. अन्न बिघाड असं म्हणतो. स्पॉइलेज ऑफ फूड. अंडरस्टूड? अंडरस्टूड? Okay. On the day out with our friends or family, we enjoy mouth-watering dishes like pani puri, shev puri, pav bhaji, vada pav, pizzas, burgers. But have you ever given a thought to how or where they were made, where they displayed and served hygienically? What was the source of the water used for preparing them? Discuss all this matter with your science teacher. बघा, सुट्टीच्या दिवशी बाहेर गेल्यावर आपण आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, आपल्या फॅमिली सोबत पाणीपुरी, शेवपुरी, वडापाव, पिझ्झा, बर्गर, पावभाजी असे मस्त मस्त पदार्थ आवडीने खातो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की हे पदार्थ कुठे बनवतात? विक्रीसाठी कोणत्या ठिकाणी ठेवतात? आपल्याला ज्याने हे पदार्थ दिले त्याने हायजीन फॉलो केलं का? त्याचे हात स्वच्छ होते का? त्याने यासाठी कोणतं पाणी वापरलं? या सगळ्याचा विचार आपण करतो का कधी? सांगा मला. नाही करत ना? नाही करत. पण मग केला पाहिजे की नाही केला पाहिजे? Yes, we should thought on that. We should think on that.
आणि असे पदार्थ खाणे मुख्यतः टाळायलाच पाहिजे. इथे लक्ष द्या. इथे सांगा मला विच फ्रुट्स इन द पिक्चर अपियर टू बी गुड टू ईट अँड वाय. इथे दिसलेल्या फळांपैकी कोणती फळं तुम्ही खाऊ शकता आणि का? बघा आपण फक्त ते खराब झालेला ऍपल नाही खाऊ शकत, बाकी सगळी फळे आपण खाऊ शकतो ना? येस. तुम्ही कसं ओळखलं की ते ऍपल खराब झालंय? त्याचा अपिअरन्सच आपल्याला सांगतोय, बरोबर? येस अनुज. टीचर त्याचा कलर. येस, त्याचा रंग, त्याचा टेक्स्चर, त्याच्या अपिअरन्स वरूनच त्याला पाहताच आपल्याला कळते की हे आपल्या खाण्यायोग्य नाही. Various kinds of changes occur in food material. For example, fruits turns black or change taste. Meat becomes sour or peanut become rancid. All these changes occur due to factors within the food material. बघा, फळांचा रंग काळपट होणे, चव बदलणे, मांस असेल तर त्याला आंबट वास येणे, शेंगदाणे खवट चवीचे लागणे, हे सगळे अन्नपदार्थात घडून आलेले बदल आहेत. आणि हे बदल आपल्या आरोग्यासाठी चांगले नाहीत. तर हे बदल कशामुळे घडून येतात? अन्नपदार्थांमध्येच अशा काही गोष्टी असतात, काही गोष्टी प्रेझेंट असतात फूड मटेरियल मध्ये, त्याच्यामुळेच हे अन्नामध्ये हे बदल घडून येतात. Often food grains etc. produced in farms are damaged due to various reasons like improper handling, improper storage, improper transportation, etc. Some foodstuffs like meat and milk are either acidic or alkaline. They may get spoiled due to chemical reactions on contact with metals. Sometimes foodstuffs may be spoiled due to contamination by microorganisms or insects from the surrounding air, water, or soil. Can you give some other example of factors that cause spoilage of food? बघा, शेतात जेव्हा अन्नपदार्थ तयार होतात तेव्हा त्यांना अनेक वेळा इजा पोचते. त्याचबरोबर अयोग्य हाताळणी, अयोग्य साठवण आणि शेतात तयार झालेला माल सगळीकडे पोहोचवणे यासाठी लागणारी वाहतूक, या सगळ्या गोष्टींमुळे अन्नावर परिणाम होतात. काही पदार्थ जसे दूध, मांस किंवा हे काय असतात? ऍसिडिक असतात किंवा अल्कलाईन असतात, आम्ल किंवा आम्लारी युक्त असतात. मग या पदार्थांचा जर धातूशी संपर्क आला तर रासायनिक पदार्थां प्रक्रियेमुळे सुद्धा ते बिघडतात. आणि बऱ्याच वेळा हवा, पाणी, जमीन यामधील सूक्ष्मजीव आणि कीटकांचा देखील अन्नामध्ये प्रवेश होतो आणि ते अन्न बिघडतं. तुम्ही कधी पाहिलंय का? जर आपण तांब्याच्या भांड्यात दही ओतलं, आपण गणपतीत पंचामृत तयार करतो, बरोबर? येस, करतो ना आपण? येस. मग त्यावेळी त्या पंचामृतामध्ये दही वापरतो आपण. ते दही जर आपण तांब्याच्या भांड्यात ठेवलं तर ते खराब होतं. दुपारपर्यंत ते ग्रीन लेअर तिथे फॉर्म झालेली दिसते. पाहिले का तुम्ही कधी? म्हणजेच काही अन्न पदार्थांचा जेव्हा धातूशी संपर्क येतो, कॉपरशी संपर्क आला, मेटल आहे, त्यामुळे तिथे केमिकल रिएक्शन झाली, रासायनिक प्रक्रिया झाली आणि असे पदार्थ बिघडून जातात. ओके, समजलं इथपर्यंत सगळ्यांना? ओके. नाव फूड वेस्टेज, अन्न नासाडी. हाऊ अँड वेअर इज फूड वेस्टेड? अन्न कोठे कोठे आणि कसे वाया जाते? बघा, आपल्या भारतामध्ये आपण वेगवेगळे फंक्शन साजरे करत असतो आणि त्यावेळी खूप ठिकाणी जेवण देखील केलं जातं. पण कधी कधी जेवढी माणसं एक्सपेक्टेड असतात तेवढी नाहीये आणि त्यावेळी अन्न वाया जातं. येस, हो की नाही? येस. जेवायला बसल्यावर काही लोक उगाचच आग्रह करत बसतात, घ्या घ्या घ्या, आणि जेवणाऱ्या व्यक्तीला ते खायचं नसतं आणि शेवटी तो वैतागून ते अन्न फुकट घालवतो. त्यावेळी पण अन्न वाया जातं. येस ऑर नो? येस. पहा, with the help of science and technology, India has shown great progress in the production of various foodstuffs
like cereals, fruits, vegetables, fish, as well as milk and milk products. Even so, many people in our country and all over the world face the problem of hunger. Many do not get even one meal a day. Hence, it is our duty to prevent wastage of food wherever it takes place. बघा, आता विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने आपल्या देशाने विविध प्रकारची अन्नधान्य, फळे, भाज्या, मासे, दूध आणि दुधाचे पदार्थ यांच्या उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणात वाढ केली आहे. असं जरी असेल तरी आजही आपल्या देशात खूप लोक असे आहेत जे दररोज अन्नाशिवायच झोपतात. त्यांना एक वेळचंही जेवण मिळणं कठीण आहे. मग अशा परिस्थितीत ज्या ज्या ठिकाणी अन्न वाया जाते ते जर आपण टाळलं तर जे उपाशी लोक झोपतात त्यांना एक वेळचं तरी अन्न मिळेल. येस, म्हणून आपलं इट इज अवर ड्युटी, हे आपलं कर्तव्य आहे की अन्न वाया जाणे हे आपण टाळलं पाहिजे. सो त्याचे काही प्रकार आहेत, क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह, म्हणजे संख्यात्मक आणि गुणात्मक अन्ननासाडी. क्वांटिटेटिव्ह वेस्टेज ऑफ फूड, wrong methods of farming like hand sowing of seeds, inadequate threshing, improper storage, and wrong methods of distribution are some reasons for quantitative wastage of food. Besides, much food is wasted as a result of custom of offering and serving too much food to guests as traditional feasts or banquets. Had it not been wasted, all this food could have met the need of many others. बघा, चुकीच्या पद्धतीने शेती करणे, मुठीने पेरणे, अव्यवस्थित मळणी करणे, अयोग्य पद्धतीने साठवण करणे आणि अन्न वितरणाच्या चुकीच्या पद्धती वापरणे, तसंच पारंपरिक जी पंगत पद्धत आहे या पद्धतीमध्ये लोकांना अनावश्यकपणे आग्रह केला जातो आणि त्यावेळी सुद्धा अन्न वाया जातं. म्हणून यावेळी संख्यात्मकरित्या अन्नाची नासाडी होते. क्वांटिटेटिव्ह वेस्टेज ऑफ फूड होतं, कारण वाया गेलेलं अन्न हे इतरांना दिलं गेलं असतं. येस ऑर नो? जर उगाचच पंक्तीत बसलेल्या लोकांना व्यर्थपणे वाढण्यापेक्षा जर तेच अन्न दुसऱ्या कोणाला गरजूंना दिलं असतं तर ते वाया गेलं असतं का? ओके. त्यानंतर आहे क्वालिटेटिव्ह वेस्टेज ऑफ फूड, गुणात्मक अन्न नासाडी. Using wrong methods of protecting food, excessive use of food preservatives, overcooking, washing the vegetables after cutting them, mishandling of fruits like grapes and mangoes, miscalculation of time required to transport food from producers to consumers are some of the causes of qualitative wastage of food. बघा, अन्न रक्षण करताना अन्न सुरक्षेच्या जर चुकीच्या पद्धती वापरल्या आणि त्यासोबत जर प्रिझर्वेटिव्ह म्हणजे परिरक्षकांचा जास्त वापर केला, अन्न खूप जास्त प्रमाणात शिजवलं, भाज्या अगोदर चिरल्या आणि नंतर धुतल्या, त्यानंतर अन्न तयार होऊन जे ग्राहकापर्यंत पोहोचणारा वेळ आहे तो खूप जास्त लागला, तसंच द्राक्षे, आंबे यासारख्या फळांची योग्य हाताळणी नाही केली गेली, तर या पद्धतीने जी अन्न नासाडी होते तिला क्वालिटेटिव्ह वेस्टेज ऑफ फूड म्हणजे गुणात्मक अन्न नासाडी असं म्हणतात. ओके. मग व्हॉट कॅन यू डू टू प्रिव्हेंट फूड वेस्टेज अँड स्पॉइलेज? हे अन्न वाया जाऊ नये म्हणून तुम्ही काय करू शकता? सर्व युअरसेल्फ ओनली ॲज मच ॲज यू कॅन ईट. आवश्यक तेवढेच अन्न ताटात वाढून घ्या. अवॉइड ओव्हर कुकिंग फूड. अन्न जास्त वेळ शिजवू नका. अवॉइड थ्रोइंग अवे लेफ्ट ओव्हर फूड. रियूज इट इन अ प्रॉपर वे. जर अन्न शिल्लक राहिलं असेल तर ते टाकून देऊ नका, योग्य पद्धतीने त्याचा पुन्हा वापर करण्याचा प्रयत्न करा. Buy only as much as grain, vegetable, fruits, milk, etc. as you need. Avoid the temptation to make excessive purchases. आवश्यक तेवढेच अन्नधान्य, फळे, भाज्या यांची खरेदी करा. अधिक खरेदीचा मोह टाळा. उगाच साठवून ठेवलं आणि ते फुकट जाऊन फेकून दिलं याला काहीही अर्थ नाही. Fifth is store grains and other perishable foodstuffs like vegetables, fruits, milk, etc. using proper method. जे काही फळे, भाज्या, दुधासारखे पदार्थ आहेत यांची योग्य पद्धतीने साठवण करा, म्हणजे फ्रीज मध्ये वगैरे ठेवा.
Check the expiry date of bottled, canned, packed food and use within that time. जे हवाबंद डबे किंवा बाटल्यांमध्ये अन्नपदार्थ असतात ते वापरण्या अगोदर त्यांची एक्सपायरी डेट, तारीख पाहून घ्यायची आहे आणि त्या तारखेपूर्वीच हे पदार्थ वापरायचे आहेत. Eat all the food that you have served yourself. ताटात घेतलेले सर्व अन्नपदार्थ संपवण्याचा प्रयत्न करा. अंडरस्टूड? समजलं इथपर्यंत? 7th स्टँडर्ड. Yes. Okay. So Yes. do one thing. Mhm. Okay. Question number 2. Question number 2 मधला C आणि D लिहायचं आहे. C आणि D. Question number 2. Answer the following questions in your own words. त्यामधला C आणि D लिहायचं आहे. Okay? Understood? Yes? Okay. Standard 8. 8th standard students, you have only 3 lessons for your first unit test. 8th standard. Teacher, I have 5 lessons. Okay, Dhanvi has 5. Dhanvi, you are from which school? Teacher, I am Dhanashri. Okay, sorry, Dhanashri. Okay, Dhanashri, from which school you are? KES. And when your exam is getting started? From 22. Okay, and your science paper is on? Teacher, syllabus is not given. Okay, timetable Timetable. is not given. Yes, Okay, fine, timetable is fine. not. Okay, fine. So we will continue with the same. मला सांगा मानसी मॅडमने कोणते लेसन घेतले तुमचे? धनश्री? येस, मानस. सांगा मला कोणते लेसन झालेत? रोहन? मानसी मॅडमने घेतलेले लेसन सांगा. आय नो माइन. Accordingly, we can proceed. ओके, आपण लास्ट लेक्चरला तुमचा लेसन नंबर 4 कंप्लीट केलाय. येस, करंट, इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम. Before that, we have completed your lesson number 3, that is force and pressure. Okay. Yes. So 1 and 2, lesson number 1 and 2 is done. 1 and 2 पूर्णपणे कंप्लीट झालाय का? येस. लास्ट लेक्चरला तो कंप्लीट झाला की तुमचा दुसरा कोणता लेसन मॅडमने स्टार्ट केलाय? मंडेला नो, यू डिडंट. मंडेचा कॅन्सल झाला ना लेक्चर? ओके, मग 5th लेसन स्टार्ट करूया. 5th लेसनला सुरुवात केलेली आहे का अगोदर? नाही ना? मानसी मॅडमने केले का सुरुवात? फक्त 2 कंप्लीट केले ना? धनश्री? येस फॉर? म्हणजे मी स्टार्ट करू, राईट? इज इट ओके? ओके, चला. So your lesson number 5 is inside the
ॲटम म्हणजेच अणूचे अंतरंग. ओके, प्रत्येक अणूच्या आतमध्ये काय असतं ते आपण या लेसन मध्ये शिकणार आहोत. सो येस, कॅन यू रिकॉल what is mean by matter, what is an atom and what is the smallest unit of matter? कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल ते तुम्ही देऊ शकता. What is mean by matter, what is an atom and what is the smallest unit of matter? Yes, द्रव्य म्हणजे काय, अणू म्हणजे काय आणि द्रव्याचा सर्वात लहान घटक कोणता? सगळ्यात लहान असतो अणू. द स्मॉलेस्ट युनिट इज ॲटम. ओके, आफ्टर दॅट हे अणू जोडून रेणू बनलेले असतात आणि या रेणूंना एकत्र येऊन द्रव्य तयार झालेलं असतं. यू हॅव लर्न दिस इन युअर प्रिव्हियस स्टँडर्ड्स ऑल्सो. बघा, वी हॅव सीन दॅट मॅटर इज मेड अप ऑफ मॉलिक्युल्स. काय शिकलोय आपण ऑलरेडी की द्रव्य हे रेणूंचं बनलेलं असतं. मॉलिक्युल्स आर फॉर्म फ्रॉम ॲटम्स. रेणू हे अणूंपासून बनलेले असतात. And effectively an atom is the smallest unit of matter. म्हणूनच अणू हे द्रव्याचे सर्वात लहान एकक आहे. An atom is the smallest particle of an element which retains its chemical identity in all the physical and chemical changes. कोणताही भौतिक किंवा रासायनिक बदल असला की आपली रासायनिक ओळख कायम राखणारा मूलद्रव्याचा सगळ्यात लहानात लहान कण म्हणजे ॲटम, अणू. ओके, सो टेबल 5.1 shows names of formula for some substances. Complete the table by putting tick marks in appropriate box to indicate the formation of smallest particle and the type of matter. इथे तुम्हाला 5.1 या टेबल मध्ये काही पदार्थांची नावे आणि त्यांचे फॉर्म्युलाज दिलेले आहेत, त्यांची सूत्रे दिलेली आहेत. त्यावरून पदार्थाच्या लहानात लहान कणाची माहिती आणि पदार्थाचा प्रकार दर्शवणाऱ्या खुणा आपल्याला करायच्या आहेत. ओके, सो वॉटरचा फॉर्म्युला आहे H2O. ओके, इज अ मॉलिक्यूल. ऑक्सिजन O2 is also a molecule. Helium is an atom. हायड्रोजन H2, अमोनियम NH3, नायट्रोजन N2 हे ॲटम आहे, मॉलिक्यूल आहे, सिंगल टाइप ऑफ ॲटम इन अ मॉलिक्यूल. हे सगळं या टेबल मध्ये कंप्लीट करायचं आहे. यू कॅन डू दिस फॉर युअर होमवर्क. विल यू? येस, ऑलरेडी झालेला आहे, त्यामुळे फक्त रिव्हिजन साठी तुम्हाला दिलेला आहे. यू हॅव डन दिस इन युअर 6th and 7th स्टँडर्ड्स. ओके, कंप्लीट करणार तो टेबल. ओके, types of substances. We have learned in earlier standard that the smallest particle of most of the substance are molecule. आपण मागच्या इयत्तेत शिकलेलो आहोत की बऱ्याच पदार्थांचे लहानात लहान कण हे रेणू असतात. The molecules of a few substances contain only one atom. काही पदार्थांच्या रेणूंमध्ये एकच अणू असतो, एकच ॲटम असतो. Molecules are formed by chemical of combination of atoms. हे मॉलिक्युल्स, हे रेणू अणूच्या रासायनिक संयोगाने तयार होत असतात, केमिकल कॉम्बिनेशनने तयार होत असतात. फ्रॉम दिस वी अंडरस्टँड दॅट द स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ एन इलेमेंट टेकिंग पार्ट इन केमिकल कॉम्बिनेशन इज अन ॲटम. मग यावरून आपण असं कन्क्ल्युजन काढू शकतो की रासायनिक संयोगात भाग घेणारा मूलद्रव्याचा लहानात लहान कण म्हणजे ॲटम, अणू. The concept of atom is more than 2500 years ago. अणुविषयाची ही संकल्पना जवळजवळ 2500 वर्ष जुनी आहे. However, it was forgotten in the course of time. In modern times, scientists on the basis of experiments explain the nature of atoms as well as the internal structure of atom. It started with Dalton's atomic theory. मग काळाच्या ओघात ही सगळी कल्पना विस्मृतीत होत गेली आणि आता आधुनिक काळामध्ये वैज्ञानिकांनी काही प्रयोग केले. त्या प्रयोगांच्या आधारे अणूचं स्वरूपच नाही तर त्यामध्ये काय आहे, व्हॉट इज इनसाइड दॅट ॲटम,
अणूच्या अंतरंगात काय आहे हे देखील स्पष्ट केलं आणि याची सुरुवात इट स्टार्टेड विथ डाल्टन्स ॲटॉमिक थेअरी. डाल्टनच्या ॲटॉमिक थेअरीने म्हणजे डाल्टनच्या अणु सिद्धांताने त्याची सुरुवात झाली. ओके. So here are some extra information for you. Indian philosopher Kanad in 6th century BC stated that there is a limit to divide matter into small particles. The indivisible particles that constitute matter were named by Kanad Muni as Parmanu, meaning the smallest particle. He also stated that Parmanu is indestructible. बघा, भारतीय तत्वज्ञ कणाद जे ख्रिस्तपूर्व 6व्या शतकात होते, त्यांनी असं सांगितलं की द्रव्याचे लहान कणांमध्ये विभाजन करायला एक मर्यादा असते. द्रव्य ज्या अविभाज्य कणांनी बनलेले आहे त्यांना या कणाद मुनींनी परमाणु म्हणजे सगळ्यात लहानात लहान कण असे नाव दिले. आणि त्यांनी असं देखील मानलं असं मत देखील मांडलं की ही स्टेटेड दॅट परमाणु इज इनडिस्ट्रक्टिबल, म्हणजेच अणु हा किंवा परमाणु हा अनाशवंत असतो, त्याचा नाश होऊ शकत नाही. Then the Greek philosopher Democritus in 5th century BC stated that matter is made up of small particles and this cannot be divided. The smallest particle of matter was named by Democritus as atom. In Greek language, atomos means the one which cannot be cut. त्यानंतर ग्रीक तत्ववेत्ता डेमोक्रिटस जो ख्रिस्तपूर्व 5व्या शतकात होता, त्यांनी असं प्रतिपादन केलं की द्रव्य लहान कणांचे बनलेले आहे आणि या कणांना कट करता येत नाही, कापता येत नाही. द्रव्याच्या या लहानात लहान कणाला या डेमोक्रिटसने ॲटम असं नाव दिलं, कारण ग्रीक भाषेत ॲटॉमोसचा अर्थ होतो कापता न येणारा. ओके. अणुबद्दलच्या या संकल्पना समजल्यात. हॅव यू अंडरस्टूड दिस कन्सेप्ट अबाउट ॲटम्स? कोणी मांडला अणुबद्दलचा पहिला सिद्धांत? Who put forward the first concept about atom? Dalton. Okay. In scientific way, Dalton. वैज्ञानिक पद्धतीने डाल्टनने अणूचा पहिला सिद्धांत मांडला. तर त्याबद्दल आपण आता शिकणार आहोत. Before that, tell me, is there any doubt till here? Sure. Okay. Now we will start learning about Dalton's theory, Dalton's atomic theory. Daltonचा अणु सिद्धांत. British scientist John Dalton put forth in 1803 AD his celebrated atomic theory. According to this theory, matter is made up of atoms and atoms are indivisible and indestructible. All atoms of an element are alike, while different elements have different atoms with different mass. बघा, काय सांगितलं डाल्टनने 1803 मध्ये. जॉन डाल्टन हा जो ब्रिटिश वैज्ञानिक होता त्याने अणु सिद्धांत मांडला आणि त्याच्या या सिद्धांतानुसार द्रव्य हे अणूंचे बनलेले असते. ॲटम काय आहे? इनडिव्हायसिबल अँड इनडिस्ट्रक्टिबल, म्हणजे अणु हे अविभाजनीय आणि अनाशवंत आहे. एका मूलद्रव्याचे सर्व अणु एकसमान असतात, तर जर मूलद्रव्य भिन्न असेल तर अणु देखील भिन्न असतात आणि त्यांचे वस्तुमान देखील भिन्न असते. देअर masses can also be different. Okay. Now, take a solid ball and a bundi laddu. Press both these spheres with your palms. What do you find? बघा, एक भरीव चेंडू आणि एक बुंदीचा लाडू या दोघांना आपण हाताने दाब दिला तर काय दिसेल? बुंदीचा लाडू एक छोटे छोटे कण एकत्र एकमेकांना चिकटून बनवलेला असेल, राईट? येस. पण बॉलच्या बाबतीत तसं होईल का? छोटे छोटे पार्टिकल जोडून बनवलेला आहे असं दिसेल का आपल्याला? सांगा. बॉलचं इंटरनल स्ट्रक्चर दिसेल का आपल्याला छोटे छोटे पार्टिकल जोडलेलं, जसं बुंदीच्या लाडू बद्दल दिसलं? No, we cannot. Now,
A bundi laddu is found to have an internal structure. It is formed by sticking smaller particles, the bundis, to each other. बघा, बुंदीच्या लाडवाला जर आपण दाब देऊन पाहिलं तर त्याची अंतर्गत संरचना अशी दिसेल की तो एक की तो लाडू लहान लहान बुंदीचे कण एकमेकांना चिकटवून बनवलेला असेल. However, the solid ball, broadly speaking, does not have any internal structure. पण जर आपण भरीव चेंडूचा विचार केला तर त्याला अंतर्गत संरचनाच नाही असं आपल्याला दिसून येईल. The atom, as described by Dalton, turns out to be a hard solid sphere with no internal structure. म्हणूनच डाल्टनच्या अणुसिद्धांतानुसार अणूमध्ये वस्तुमान डाल्टनच्या अणुसिद्धांतानुसार त्याने जो वर्णन केलेला अणू होता तो एखाद्या कडक आणि गोलाप्रमाणे होता ज्यामध्ये काहीही संरचना नव्हती, with no internal structure. According to Dalton's atomic theory, the mass is distributed uniformly in an atom. The scientist J.J. Thomson demonstrated experimentally that the negatively charged particles inside an atom have a mass 1800 times less than a hydrogen atom. मग डाल्टनच्या या सिद्धांतानुसार अणूमध्ये वस्तुमानाचे वितरण हे सर्वत्र एकसमान असते असं त्याने म्हटलं. जे जे थॉम्सन या वैज्ञानिकाने अणूच्या आत जे काही निगेटिव्हली चार्ज पार्टिकल्स आहेत, ऋणप्रभारित कण आहेत, त्यांचा शोध लावला. ओके. आणि त्याने काय दाखवून दिलं की अणूच्या अंतरंगात असलेल्या ऋणप्रभारित कणांचे वस्तुमान हायड्रोजनच्या अणूपेक्षा 1800 पट कमी असते, 1800 पट कमी असते. काय दाखवलं त्यांनी की जे काही निगेटिव्हली चार्ज पार्टिकल्स विच आर प्रेझेंट इनसाइड द ॲटम त्यांचा मास, त्यांचं वस्तुमान हे 1800 टाइम्स लेस दॅन अ हायड्रोजन ॲटम, हायड्रोजन ॲटम पेक्षा 1800 पट कमी एवढं असतं. लॅटर दिस पार्टिकल वेअर नेम ॲज इलेक्ट्रॉन आणि हळूहळू या कणांना पुढे जाऊन इलेक्ट्रॉन असं नाव दिलं गेलं. कॉमन सबस्टन्सेस आर युजली इलेक्ट्रिकली न्यूट्रल. जे काही सर्वसाधारण पदार्थ असतात ते निसर्गतः विद्युत प्रभारदृष्ट्या उदासीन असतात. त्यावर कोणताही पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह चार्ज नसतो, ऋण किंवा धन प्रभार नसतो. Obviously, the molecule of substances and the atom which combine chemically to form molecules are electrically neutral. म्हणूनच पदार्थांचे रेणू आणि ते ज्यांच्या रासायनिक संयोगाने बनतात ते अणू हे देखील इलेक्ट्रिकली न्यूट्रल म्हणजे विद्युत प्रभार दृष्ट्या उदासीन असतात. अंडरस्टूड? अंडरस्टूड टिल हियर? Okay, is it so? Yes, teacher. I have written that this lesson is complete, but Tejal and Rohan has written no, so I didn't say any word. Okay. Okay, fine. So that's what I was asking everyone. Yes, this is making a quite confusion now. Okay, so now we will do one thing. We will have a revision of your lesson number 4. Okay, I will ask you some question. Is it okay? Okay, so ma'am will continue with the same. Okay. So let's start. Okay, question number yes. Fourth lessons, fill in the blanks we have done, right? Yes. So answer the second question now. A battery is to be formed by joining three dry cells. Three dry cells, them with connecting wires. Show how will you connect the wires by drawing a diagram. Okay, you have to draw diagram for this. Third is, let it be. In an electric circuit, a battery and a bulb have been connected and the battery consists of
two cells of equal potential difference. If the bulb is not glowing, then which test will you perform in order to find out the reason for the bulb not glowing? इथे काय सांगितलंय, एका इलेक्ट्रिक सर्किट मध्ये एक बॅटरी आणि एक बल्ब कनेक्ट केलेले आहेत आणि या बॅटरीमध्ये दोन सेल्सचा वापर केलेला आहे ज्यांचा पोटेन्शियल डिफरन्स इक्वल आहे, विभवांतर सारखंच आहे. तरी सुद्धा जर बल्ब पेटत नसेल तर कोणती टेस्ट करून बघाल तुम्ही यासाठी? Which test will you perform for this? Yes? The wire check. 8th standard. 8th standard. Yes, you can check the connections. You can check if the plug is on or not. Plug तुम्ही ऑन केलं का नाही ते पण तुम्ही पाहू शकता. Yes? Okay. Now tell me one thing. Describe the construction, working and usefulness of dry cell with the help of diagram. इथे डायग्राम आहे पण तुम्ही मला ड्राय सेलचं कन्स्ट्रक्शन सांगू शकता. कोरडा घट. कोरड्या विद्युत घटाची रचना कशी असते सांगा? You can read from the textbook. Yes. ड्राय सेल कसा बनलेला असतो? Okay, Dhanashri, read this. Yes, इथे construction आहे. You can read Yes, from here. yes, teacher. Wait. Teacher, from which? Wait. Okay, the selected part. You can read till here. Okay. Take a lead dry cell and remove its outer coating. Inside you will find a whitish metal layer. This is the zinc Zn metal layer. This is a negative terminal of the cell. Now carefully break one this layer. This is another layer inside. An electroid. Ma'am, what is that? Yes, beta. Ma'am, what is? There is another layer inside and an electrolyte. Electrolyte is filled between these two layers. The electrolyte contains negatively charged and positively charged ions. These are the carriers of electricity. The electrolyte is a wet lump of zinc chloride, ZnCl2, and and ammon, ammonium chloride, NH4C1. There Cl, is NH4Cl. Ammonium chloride, NH4Cl is the formula. NH4 chloride Cl. There is a graphite rod at the center of the cell. This is positive terminal of the cell. A paste of Manganese dioxide. magnesium dioxide, magnesium dioxide MnO2 is filled outside the rod. Because of the chemical reactions of these chemicals, electric charge is produced on the two terminals, graphite roll and zinc layer, and an electric current flows in the circuit. Okay. मराठीमध्ये कोण सांगणार? कोरडा विद्युत घट. तेजल. Yes, teacher. हा सांग. एक निकामी झालेला कोरडा विद्युत घट घेऊन त्याचे बाहेरचे
आवरण काढा. त्याच्या आत एक पांढरक धातूचा आवरण दिसेल. हे जास्त झेड ब्रॅकेट धातूचे आवरण होय. हेच गटाचे ऋण टोक. आता हेही आवरण हलकेच फोडा. जास्तीच्या आवरणाचे आत आणखी एक आवरण असते. या दोन्ही आवरणांमध्ये विद्युत अपघटनी भरलेली असते. विद्युत अपघटनीपेक्षा धनप्रभारित व ऋणप्रभारित आयन असतात. यामार्फत विद्युत वहन होते. ही अपघटनी म्हणजे ZnCl2 आणि NH4Cl Cl क्लोराइड Cl यांच्या ओल्या मिश्रणाचा अलदा असतो. लगदा असतो. गटाच्या मध्यभागी एक लाईट कांडी असते. हे गटाचे धन टोक असते. कांडीच्या बाहेरील भागात MnO2 ची पेस्ट भरलेली असते. या सर्व रासायनिक पदार्थांच्या रासायनिक अभिकेंद्राद्वारे दोन्ही टोकांवर विद्युत प्रभाव तयार होतो व वस्तुपरिच्छेदातून विद्युत प्रवाह वाहतो. Okay. So 7th standard writing done. 7th standard your writing is being done. Okay. Okay then. So everyone, we are going to stop over here for today. All the syllabus is about to complete. फक्त एका लेक्चर मध्ये तुमचे दोन्ही 7th and 8th सगळ्यांचे syllabus complete होणार आहेत. So we will arrange the same lecture in tomorrow or day after tomorrow, and we can complete that one also. Okay. So you all can leave now. Bye bye everyone. Bye teacher. Thank you teacher. टीचर Bye teacher. Bye bye. Bye bye teacher. Bye.